नमस्कार, वैशालीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे। तर आज आपण आपल्या व्हिडिओत पाहणार आहोत गुळंबा आणि मोरंबा या दोन पद्धतीच्या रेसिपी ज्या कोकणात पारंपरिक पद्धतीने केल्या जातात। तर आज आपण आपल्या व्हिडिओत पाहणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया। इथे आपण काही कैऱ्या घेतलेल्या आहेत। त्यानंतर इथे लागणारे साहित्य ही लवंग आहे, हळद, लाल तिखट जे आपण घरी जेवणासाठी वापरतो, आणि ही जी आहे ही सिलोन दालचिनी आहे। ही खूप शरीरासाठी गुणकारक आहे आणि आयुर्वेदामध्ये ह्याचं खूप महत्त्व आहे। ही दालचिनी पाहाल तर तुम्ही बघा इथे किती घड्या आहेत। ही श्रीलंकेमध्ये हिचं उत्पादन घेतलं जातं। मी माझ्या घरच्या जेवणासाठी किंवा इतर काही गोष्टीसाठी हीच दालचिनी वापरते। जर तुम्ही ही दालचिनी वापरलात तर खूप शरीरासाठी गुणकारक आहे आणि हिचा कोणताही साईड इफेक्ट नाही आहे। त्यानंतर इथे आपण साखर घेतलेली आहे मोरंब्यासाठी, आणि इथे आपण गूळ घेतला आहे गुळंब्यासाठी। तर चला आपण आपल्या कृतीला सुरुवात करूया। हे आंबे आपण व्यवस्थित धुवून मिठाच्या पाण्याने, त्यानंतर ह्यांना मी व्यवस्थित कपड्याने नीट पुसून घेतला आहे, कारण आपल्याला हे मोरंबा आणि गुळंबा हा वर्षभर टिकवायचा आहे। तर आता आपण सुरुवातीला हा देठ कापून घेणार आहोत। त्याच्यानंतर ह्याला व्यवस्थित आपण पातळ अशी साल ह्याला व्यवस्थित सोलून घेणार आहोत। असे सगळेच आंबे आपल्याला करून घ्यायचे आहेत। त्यानंतर आपण इथे परात घेतली आहे। त्या परातीत एक किसणी आहे, त्या किसणीवर आपण किसून घेणार आहोत। इथे आपण कैरी किसून घेतलेली आहे आणि याचे दोन भाग केलेत मी, एक गुळांब्यासाठी आणि एक मोरंब्यासाठी। तर ह्याचे जे प्रमाण आहे, जर आपण 1 किलो कैरी घेत आहोत तर आपल्याला 1 किलो साखर घ्यावी लागेल। जर गुळाचं करायचं असेल तरी प्रमाण तेच राहणार आहे। तर चला आपण ह्याच्यात साखर आणि गुळ टाकून घेऊ। तर ह्याच्यात मी गुळ टाकते। गुळ हा मी किसून घेतलेला आहे। याच्यात आता आपल्याला जे आपण मगाशी मी तुम्हाला साहित्य दाखवले जे लागणार आहे ते आता टाकायचं नाहीये। तर ते आपल्याला त्याच्यात साखर टाकून घेऊया आपण आधी। तर ते आपल्याला पूर्ण उन्हात आपण 10 दिवस ठेवणार आहोत मुरवत। त्याच्यानंतर हे व्यवस्थित मुरल्यानंतर साखर गुळ आपण त्याच्यात ते साहित्य टाकणार आहोत, आणि ह्याला पाणी सुटल्यावर ते पाणी काढायचं नाहीये। आपण ते उन्हात तसंच मुरवत ठेवायचं आपल्याला, जिथपर्यंत ते पाणी खेचून घेत नाही आणि एक चिकटपणा येतो। तो आल्यानंतर आपल्याला कळतं की आपला मोरंबा हा तयार झाला आहे।
असल्यामुळे मी हाताने कालवून घेते याला. व्यवस्थित हाताने कालून घेतल्यानंतर ह्याच्यात देखील पाणी सुटेल. गुळात मीठ असतं त्यामुळे ह्याच्यात आपण मीठ नाही टाकायचं. त्यानंतर आपण यात हळद टाकणार आहोत थोडी. यात देखील हळद घालणार आहोत. आणि व्यवस्थित कालवून घेणार. ह्याला एक पिवळसा कलर ऊन दाखवल्यानंतर एक पिवळसा कलर येतो. ते पाणी सुटलेलं आहे हे बघा. इथे देखील तशीच प्रोसेस करायची आहे. व्यवस्थित मीठ, साखर आणि हळद मिक्स करून घ्यायची आपल्याला. आता इथे आपण या पातेल्याला उन्हात ठेवणार आहोत 10 दिवस. तर ते उघडं ठेवू शकत नाही. त्यासाठी आपण आपल्याकडे घरात जे काही अवेलेबल असेल कपडा, पातळ टेरिकॉटचा हा जो मी घेतलेला आहे साडीचा, तर तुम्ही देखील तसं स्वच्छ धुवून या पातेल्याला अशा पद्धतीने बांधून घ्यायचं आहे. कारण ह्याच्यावर कुठला जीवाणू किंवा धूळ, माती याच्यात जाऊ नये म्हणून आपण याची काळजी घ्यायची आहे. याला व्यवस्थित झाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यात जे काही साहित्य पडणार आहे, जे मी इथे घेतले तुम्हाला दाखवलेले, तर ते आपण 10 दिवसानंतर मोरंबा पूर्ण तयार झाल्यावर आपल्याला हे टाकायचं आहे. तर हा मोरंबा आपण उन्हात 10 दिवस ठेवला होता. तर आता आपण पाहूया मोरंबा आपला तयार झाला आहे. पण आपण काही साहित्य ह्याच्यात टाकायचे होते, जिन्नस ते आपण साईडला घेतलेले आहेत. तर ते पण आपल्याला ह्याच्यात टाकून घ्यायचे आहे. पाहू शकता इथे मोरंबा आणि हा गुळंबा तयार झालेला आहे. तर मी तुम्हाला काही साहित्य दाखवले होते. इथे लाल तिखट, हळद आपण आधीच टाकलेली आहे, लवंग, दालचिनी आणि लवंग जे आहे हे मी ग्राइंड करून घेतलं आहे मिक्सरमध्ये, का दाताखाली येऊ नये म्हणून. तर हे आपल्याला जिन्नस सगळे याच्यात टाकायचे आहेत. तर चला आता आपण पाहूया. आधी आपण मोरंब्याकडे वळूया. ते बघा आपला मोरंबा तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. व्यवस्थित साखर मोरंब्याला आपल्याला लागलेली आहे. बऱ्याचपैकी ड्राय झाला आहे. आता यात मी लाल तिखट आहे, हे आपलं लाल तिखट घरगुती जे आहे हे मी यात टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. टाकून झाल्यावर मी हे व्यवस्थित हलवून घेणार आहे, कारण मसाला हा म्हणजे लागला गेला पाहिजे. ह्याची जी चव आहे ती आंबट गोड तिखट येण्यासाठी आपण याच्यात मसाला टाकलेला आहे. ह्याला एकजीव करून घेऊया आपण. तर आपण आपला मोरंबा तयार झालेला आहे. तर इथे आता आपल्या गुळंबाकडे आपण वळूया. आता ह्याच्यात हे जे आपण जिन्नस घेतलेले आहेत, दालचिनी आणि लवंग, हे पिसून
आता हे बारीक केले तर आता ह्याच्यात आपण टाकून घेऊया. आता आपण हे सगळं एकजीव करून घेऊया. हे एकजीव करून झाल्यावर अजून एक दिवस आपल्याला ह्याला ऊन दाखवायचं आहे. त्याच्यानंतर आपला हा मोरंबा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर लहान मुलं शाळेत जात असेल तर त्यांच्या टिफिन बरोबर किंवा घरी सकाळी खाण्यात चपाती बरोबर आपण खाऊ शकतो. तर ह्याला आपण काचेच्या बरणीत व्यवस्थित स्टोर करून ठेवू शकतो, जेणेकरून ते खराब होणार नाही. तर तुम्ही पाहू शकता की आपला गुळंबा आणि मोरंबा हा व्यवस्थित तयार झालेला आहे. माझा व्हिडिओ हा जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. माझा व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल खूप खूप आभारी.